नमस्कार। राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष तसेच जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी भाजपाच्या खासदार रक्षाताई खडसे यांचं कौतुक केलं। खासदार रक्षा खडसे यांच्या आंदोलनाला राष्ट्रवादीकडून समर्थन देण्यात आलं आहे। रक्षा खडसे या भारतीय जनता पक्षाच्या खासदार असल्या तरी जिल्ह्यातल्या केळी उत्पादकांना न्याय मिळवण्याच्या दृष्टीने त्या भूमिका मांडत आहे, असं म्हणत जयंत पाटील यांनी रक्षा खडसे यांच्या कामगिरीचं कौतुक केलं आहे। यानंतर आता एकनाथ खडसे यांच्या पाठोपाठ त्यांच्या सुनबाई आणि भाजपाच्या खासदार रक्षाताई खडसे या देखील राष्ट्रवादीत प्रवेश करणार का, अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागल्या आहेत। दरम्यान उत्तर महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला। एकनाथ खडसे यांच्या पाठोपाठ त्यांच्या कन्या रोहिणीताई खडसे यांनी देखील राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे। राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर एकनाथ खडसे यांना राष्ट्रवादीने विधान परिषदेवर पाठवण्याची तयारी केली आहे। राज्यपालांकडे पाठवण्यात आलेल्या यादीत एकनाथ खडसे यांचं नाव आघाडीवर आहे। दरम्यान एकनाथ खडसे जर राज्यपाल नियुक्त आमदार झाले तर खासदार रक्षाताई खडसे या भाजपाला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादीत प्रवेश करणार, अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागल्या आहे। यावर तुमची प्रतिक्रिया काय हे तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा। धन्यवाद।